टक्कल म्हणजे कॉन्फिडन्सपासून दूर जाण्याची सुरुवात. हा पेशंट मिररमध्ये पाहायचा, पण डिसिजन घ्यायला 2 वर्ष लागली. भीती एकच होते, केस परत येतील का. ट्रीटमेंटमध्ये आमचा एकच फोकस होता, हेअरलाईन कशी ठेवली की ती नॅचरल वाटेल, नोटिसेबल नाही. या पेशंटला आम्ही 5000 ग्राफ्ट्स वापरले. पहिले काही महिने शेडिंग फेज आणि 6व्या महिन्यापासून ग्रोथ सुरू झाली. आज 11 महिन्यानंतर क्राऊन ब्लेंड, फ्रंट नॅचरल, आणि आता ते स्वतःला लपवत नाही. जर तुमचं ही डिसिजन अजून पेंडिंग असेल तर न्यू रूट्स हेअर क्लिनिक, बांद्रा, मुंबईला आजच व्हिजिट करा.